नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते। आज आपण भोपळ्याची साल न काढता न किसता 4-5 दिवस टिकणारे असे भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत। घारगे बनवण्यासाठी इथे मी लाल भोपळ्याची एक भेस म्हणजे एक उभा तुकडा बिया काढून स्वच्छ करून घेतला आहे। कुकरमध्ये अर्धा पेला पाणी घालून त्यामध्ये या भोपळ्याचे 2 भाग करून 3 शिट्ट्या करून भोपळा चांगला शिजवून घेतलाय। आता भोपळ्याचे तुकडे कुकरमधून काढून थोडे गार झाल्यावर चमच्याने भोपळ्याचा गर काढून घेऊया। अशा प्रकारे भोपळा कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे भोपळ्याचे साल काढणे, भोपळा किसून घेणे, किसलेला भोपळा शिजवून घेणे आपले हे सर्व कष्ट वाचतात। इथे तुम्हाला दिसेल की भोपळ्याचा गर सुद्धा अगदी सहज निघतो आहे। एवढ्या भोपळ्याच्या गरासाठी 1 वाटी चिरलेला गूळ हे अगदी योग्य प्रमाण आहे। तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता। भोपळ्याचा गर आणि गूळ कुस्करून घेऊया। एका पॅनमध्ये अर्धा चमचा तुपावर भोपळ्याचा गर आणि गुळाचे मिश्रण एकजीव करून घेऊया। आता यामध्ये चवीपुरते मीठ, पाव चमचा हळद आणि पाव चमचा जिरेपूड घातली आहे। गूळ पूर्ण विरघळेपर्यंत फक्त 1 मिनिट आपण हे मिश्रण परतून घेणार आहोत। भोपळा आपण आधीच शिजवून घेतल्यामुळे पुन्हा जास्त वेळ शिजवायची गरज नाही। भोपळ्याचा गर थंड झाल्यावर पहिल्यांदा 1 वाटी तांदळाचे व 1 वाटी गव्हाचे पीठ मी घातले आहे। 1 चमचा तेल घालून हे पीठ मी मळून घेते। या गरामध्ये मावेल तेवढे पीठ आपण वापरणार आहोत, त्यामुळे अजून अर्धी वाटी गव्हाचे पीठ मी यामध्ये मिक्स केले, म्हणजे एकूण 1 वाटी तांदळाचे व 1.5 वाटी गव्हाचे पीठ मी यामध्ये घातले आहे। घारगे बनवण्यासाठी फार घट्ट नाही व फार मऊ नाही असे पीठ मळून घेतले आहे। आता हे पीठ 5 मिनिटे झाकून ठेवूया। त्यानंतर या पिठाचे लिंबा एवढे गोळे करून घेतले आणि केळीच्या पानाला थोडंसं तेल लावून मनगट आणि बोटांचा वापर करून छान असे गोल भोपळ्याचे घारगे थापून घेतले। कढईतील तेल कडकडीत गरम झाल्यावर एक एक करून भोपळ्याचे सर्व घारगे तळून घेतले। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा।